नवा कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। आमदार आर.व्ही. देशपांडे हेमगेले रेती व्यवसाय विरुद्ध बंड। रेती व्यवसायाले भवितव्य कालोखात सापडले। पेरणे लागी कोसळलेलं बोगदो दुरुस्ती, रेल्वे वाहतूक सुरू। कोरोना उपचार घेतला गोव्यात भरू जाय दिवसाक 25,000 रुपये। विमानतळासाठी आम्ही जमीन सोडची ना, सुकरी बोमू गौडा। पावसात कोसळील घरात मदतीस धावलेले आमदार सुनील नाईक। आज भटकळात गांजा ऐकू लागलेल्या 4 जणांक अटक। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 200 लोकांक कोरोना पॉझिटिव्ह। आता सविस्तर खबरो। पारंपरिक पद्धतीन रेती उपसेचाक जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमी ग्रीन सिग्नल दिलो आणि 31 सप्टेंबरच्यान पारंपरिक पद्धतीन रेती काडच्याक परवानगी मेळची शक्यता आशिल्ली। मात्र आता आर.व्ही. देशपांडे हेमी रेती व्यवसायाविरुद्ध बंड केला। त्या निमित्ती रेती व्यवसायाले भवितव्य कालोखात सापडील आसा। जोडा तालुक्यात बेकायदेशीर रेती काडचे आणि रेती वाहतूक करचे बंद करू जाय म्हण आमदार आर.व्ही. देशपांडे हेमी रेती माफिया सांगला। आज जोडा भितर आयोजित केलेल्या केडीपी बैठकीत आर.व्ही. देशपांडे हेमी वन विभाग, तहसीलदार, महसूल विभाग, रामनगर पोलीस उपनिरीक्षक हांका आदेश दिला। रेती काट्या लागून शेताचे प्रचंड नुकसान जाता। ह्या कारणा लागून शेतकऱ्यांच्यान रेती काडच्या आणि रेती वाहतुका विरुद्ध कारवाई करू जाय म्हण मागणी जाती आसा। या मागणीची दखल घेऊन रेती काडचे पूर्णपणे बंद करू जाय म्हण आमदार आर.व्ही. देशपांडे हेमी अधिकाऱ्याक आदेश दिला। या संबंधात अधिकाऱ्याने रेती वाहतुकी विरुद्ध कारवाई कन जालान हो प्रश्न विधानसभेत उपस्थित करतलो म्हण आमदार आर.व्ही. देशपांडे हेमी सांगला। गोवात पेरणे लागी कोंकण रेल्वे बोगद्याचे दुरुस्तीचे काम पूर्ण झाले असा आणि आता या मार्गाचे रेल्वे वाहतूक परत सुरू जातली। गेल्या महिन्यात ऑगस्ट 6 तारखेक बोगद्याक माती कोसळलेली। तशमड रेल्वे वाहतूक प्राय बंद आशिल्ली आणि या मार्गावयल्यान उयची 6 प्रमुख रेल्वे मार्ग बदली केले आणि ही रेल्वे मडगाव, लोंढा, मिरज, पुणे, पनवेल, कल्याण या मार्गावयल्यान वयताली। कोंकण रेल्वेच्या दुरुस्तीच्या प्रवक्त्यान सांगले की बोगद्याचे दुरुस्तीचे काम पूर्ण झाले असा आणि सप्टेंबर 15 तारखेक आम्ही सुरक्षा प्रमाणपत्र बी घेईल असा। आता बोगदो दुरुस्ती झाले निमित्ती रेल्वे आता पहिलेच्या वरी मडगाव, रोहा, पनवेल, कल्याण या मार्गावयल्यान वचू शकतली। कोविड-19 लागून गोवा प्रायव्हेट हॉस्पिटलात उपचार घेत जालान दिवसाक 12,000 ते 25,000 रुपये दिवचे पडटा आणि औषधाचे बिल अलग। मंगळवारच्यान गोवा सरकारान कोविड-19 लागून प्रायव्हेट हॉस्पिटलात दर निश्चित केला। त्याचे प्रकार जनरल वार्डात उपचार घेत जालान प्रत्येक दिवसाक 12,000 रुपये, स्पेशल रूम जाय जालान दिवसाक 18,000 रुपये, आयसीयू आणि व्हेंटिलेटर आशिल्ले रूम जाय जालान दिवसाक 25,000 रुपये निश्चित केला। रुमा बिल, डॉक्टरल बिल, औषधा बिल आणि कोरोना केल्ले टेस्ट या सगळ्याक अलग अलग पावती करची पडटली। आता एक कोरोना संक्रमित झालं मनशाक प्रायव्हेट हॉस्पिटलात भरती जालान लाखांची रुपये खर्च करू जाय। अंकोलात अलगेरी भितर नागरी विमानतळासाठी आम्ही जमीन सोडची ना। आता तुम्ही जी जागा गुर्त केलात त्याची बदली लागीची नेल्लूरू, कुंचिन बैलू आणि दुसऱ्या जाग्यार तुम्ही जमीन पळयात म्हण जानपद गायकी सुकरी बोमू गौडा हेमी सांगले। कारवारात पत्रकार परिषदेत उलयताना तुम्ही सांगले आम्ही ह्याची पहिले विविध प्रकल्पासाठी 3 पटी जमीन दिली असतात। आता आमच्या विमानतळासाठी आमगेली शेताची जमीन घेऊ लागला। त्याच्यामुळे आम्ही जमीन सोडची ना म्हण जानपद गायकी सुकरी बोमू गौडा हेमी सांगले। भटकळा भितर रात्रीन मुसळधार पावसान घर पुराय कोसळून पडले आणि घरात आशिल्ले सामानाचे नुकसान झाले। ही बातमी आयकतरीक आमदार सुनील नाईक स्थळाक भेट दिवन सरकाराकडच्यान नवीन घर निर्माण करच्याक पुराय सहाय्य मेळटले म्हण आश्वासन दिले। या वेळार बीजेपीचे प्रमुख सदस्य उपस्थित आशिल्ले। भटकळ तालुक्या भितर जाली बीचा लागी गांजा विकू लागलेले 4 जणांक भटकळच्या पोलिसांन अटक केली। अटक केलेले आरोपी सय्यद अक्रम, सय्यद मोसा, रुपेश मोगेर आणि हेमंत नाईक। आरोपी भटकळच्या जाली बीच रस्त्यावर सार्वजनिक स्थळात सुमार 250 ग्राम वजनाचे गांजा विकू लागले त्यांना 4 जणांक अटक केली।
आरोपी खिंचान 250 ग्राम गांजा, 1 मोटरसायकल, 1 कार, 2 मोबाईल आणि 5700 रुपये नकद पोलिसांनी जप्त केले. शिर्शी भितर गेल्या बऱ्याच दिवसाच्यान गांजा विकतल्या 18 आरोपीक अटक केली. आता भटकळा भितर सुरुवात झाली असा आणि ह्या कामात पोलिसांनी लोकांकडच्यान प्रशंसा जाती असा. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 200 लोक कोरोना पॉझिटिव्ह मेळ्ळे आणि 5 लोकांले मरण झाले. तसेच 136 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले. आज कारवारात 38, अंकोला 14, कुमटा 29, होन्नावर 27, भटकळ 7, शिर्शी 33, सिद्धापूर 6, येल्लापूर 27, मुणगोड 8 आणि हळयाळ 11 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. तसेच कारवारात 4, अंकोला 7, कुमटा 12, होन्नावर 13, भटकळ 10, शिर्शी 5, सिद्धापूर 12, येल्लापूर 42, मुणगोड 8, हळयाळ 3 आणि जोडात 20 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले. आज मुणगोडा भितर 1, होन्नावर 2, भटकळ 1 आणि येल्लापुरात एकट्याले मरण झाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्हा भितर 90 लोकांले मरण झाले. तसेच आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 7560 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले आणि 5305 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले. अजूनही 935 लोक हॉस्पिटलात आणि 1230 लोक घरात उपचार घेते असतात. इथल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.